हॅलो. हॅलो. हा, नमस्कार तुषार सर. मी भूषण देव बोलतोय. तर भाग 1 मध्ये आपण आम्हाला पूर्वपरीक्षेबद्दल आणि ओव्हरऑल तुमची जर्नी कशी आहे एमपीएससीची या सगळ्या बाबींची आम्हाला माहिती दिली होती. तर या भाग 2 मध्ये आम्हाला तुम्ही मुख्य परीक्षा, त्याची प्रिपरेशन स्ट्रॅटेजी आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरव्ह्यू. बरेच लोक इंटरव्ह्यू करते, पाहिजे तसं लक्ष देत नाहीत. इंटरव्ह्यू कॉल आला तरच तुम्ही कुठं क्लास वगैरे काही जॉईन करतात. तर या सगळ्यांबद्दल थोडाफार आमच्या विद्यार्थ्यांना गाईड करा. धन्यवाद सर. हां. पहिल्यांदा जेव्हा आपण न्यूज बद्दल बोलतो तेव्हा न्यूज 4 पेपरचे जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, बरोबर. हा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आल्यामुळे 150 पैकी जवळजवळ 100 मार्क स्कोअर करणं फार आवश्यक झालेलं आहे. बरोबर. आणि प्रत्येक परीक्षार्थाचा प्रयत्न हा असाच राहिलेला आहे की स्कोअर कशा पद्धतीने मॅक्झिमाइज होते. तर ह्याच्यामध्ये जर का आपण सर्वात महत्वाचा मुद्दा जर का बघितला तर सर्वात आवश्यक गरज आहे की सिलेबस जो आहे 4ही पेपरचा तो सिलेबस माहिती असणं फार गरजेचं आहे. आपण जर सिलेबस न बघता फक्त एखाद्या मासिकमध्ये मटेरियल वगैरे घेतो आणि तयारी सुरू करतोय तर त्याचा फायदा आपल्याला शक्यतो होत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये वेळ फार जाईल आणि आउटपुट आपल्याला भेटत नाही. बरोबर. सिलेबस माहिती झाल्यानंतर त्या सिलेबसच्या पॉईंटच्या एवढीच तयारी आपल्याला पाहिजे. आणि एमपीएससी त्या बाबतीत फार काटेकोरपणे बघतं की जेवढे बुद्धी सिलेबस मध्ये तेवढ्यावरती प्रश्न विचारायचा. आणि बऱ्याचदा आपल्याला मिळालेल्या पुस्तकांमध्ये सगळ्याच गोष्टी कव्हर झालेल्या नसतात. त्याच्यामुळे मग उरलेल्या 1-2 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इंटरनेटवरती जर सर्च करून कराव्या लागतात. रिमोट सेन्सिंग बद्दल पेपरमध्ये काही टॉपिक आहेत ते टेक्स्टबुक फॉर्म मध्ये वगैरे अवेलेबल नाही. ते थोडंफार इंटरनेटवरती बघितलं आपण सेकंड पेपर मध्ये टेक्स्टबुक फॉर्म मध्ये आपल्याला ज्या माहिती येतात त्याच्यापेक्षा चांगली माहिती आपल्याला इंटरनेटवरती सर्च करून भेटते. त्याला बासमती वेबसाईट आहे, सरदार वल्लभभाई पटेल एमपीएससी जी वेबसाईट आहे, सगळ्या वेबसाईट जर का बघितलं तर त्याच्यावरती चांगली इन्फॉर्मेशन आपल्याला भेटू शकते. त्याच्यासाठी सिलेबसचा अभ्यास फार महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे पूर्वीचे जी प्रश्नपत्रिका आहेत आयोगाची 13 झालेल्या आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण फार आवश्यक आहे. म्हणजे एक मोघम पद्धतीने जर का आपण बघितलं तर जवळजवळ 15% क्वेश्चन जे आहेत ते जुन्या प्रश्नपत्रिकांमधून रिपीट. 15% पेक्षा म्हटल्यावरती तुम्हाला एवढ्या प्रश्नांवरती तुमची पोस्ट करू शकते. बरोबर. ही एक चूक न करण्यात फार गरजेचं आहे. याला आपण सर्वात महत्वाचा मुद्दा तोच आहे की कमी मटेरियल. बरोबर. इंटरव्ह्यू बद्दल जर का बोलायचं झालं तर मला मी याच्यापूर्वी जेव्हा माझं 2 वेळा सिलेक्शन झालं, म्हणजे मी 2 वेळा इंटरव्ह्यू दिलं, 2 वेळा माझं सिलेक्शन झालं. त्यावेळेला मला 62 म्हणजे 52 आणि 65 म्हणजे 65 मार्क्स. अच्छा. किती फार चांगले मार्क, म्हणजे फार चांगले मार्क आहेत. म्हणजे माझा एक इंटरव्ह्यू पॅनल मॅडम बद्दल अशी एक लोकांमध्ये परसेप्शन होते की त्या अजिबात मार्क्स घेतात, 20 ते 25 मार्क्स वगैरे घेतात. तर मला त्या पॅनलला मला 65 मार्क्स मिळालेले आहेत. इंटरव्ह्यू फार मोठा डिसाइडिंग फॅक्टर असतो. कारण बऱ्याच वेळी तुम्ही फक्त जर कधी क्वालिफाय वगैरे झालेले आहात तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे यार आता माझं कसं होईल की नाही होईल. तर फार जास्त क्वालिफाय झालेल्या लोकांमध्ये नसते. त्याच्यामुळे इंटरव्ह्यू हा कधीतरी फार मोठा डिसाइडिंग फॅक्टर असू शकतो. किंवा जरी तुमचा स्कोर चांगला असला तरी तुम्हाला कोणती पोस्ट क्लास 1 क्लास 2 वगैरे मिळवून देण्यामध्ये पण इंटरव्ह्यू फार मोठी भूमिका बजावतो. तर इंटरव्ह्यू कडे वेगळा म्हणजे हा सिरियसनेस बघणं आवश्यक आहे. आणि आयोगाची पद्धत इंटरव्ह्यूची एवढी सुंदर आहे की तुम्ही जर का काही विशिष्ट मुद्द्यांची तयारी करून गेले तर आपल्याला माहिती असतं की याच्यावरती प्रश्न येतात. फॉर इन्स्टन्स आपलं अकॅडमिक बॅकग्राऊंड काय आहे किंवा आपलं जिओग्राफिकल बॅकग्राऊंड काय आहे, त्यावरती जर का आपली चांगली तयारी असेल तर आपल्याला खूप चांगला मार्क याच्यामध्ये भेटू शकतो. आणि आयोगाला आपण जेव्हा इंटरव्ह्यू फेस करतोय तेव्हा आपल्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्या पर्सनॅलिटी जे रिफ्लेक्शन आहे ते जर का चांगलं गेलं तर मार्क अतिशय चांगल्या पद्धतीने भेटू शकतात. कारण मला जेव्हा इंटरव्ह्यू झाला तेव्हा मला आयोगाने असे काही प्रश्न विचारले होते की ज्यांची उत्तर मला येत नव्हती.
सलग 5-6 आठवड्याचं मला येत नाही, माफ करा, सॉरी, आय डोंट रिमेंबर, ह्या पद्धतीने मी कंटिन्यू त्यांना सांगत गेलो की मला येत नाही. आणि असं ऐकून सुद्धा मला चांगले मार्क मिळाले. कारण एक बोलण्यामध्ये ती एक पद्धत असायला पाहिजे आणि कॉन्फिडन्स आपला त्यांना रिफ्लेक्ट झाला पाहिजे की ही व्यक्ती एकदा अधिकारी झाली तर कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा शांत राहू शकेल, हे जर का आपण त्यांना दाखवू शकलो तर तो एक गणित आहे. अच्छा अच्छा. आणि आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू दिले, मेन्स दिलेली आहेत, ते सगळ्या प्रोसेस मध्ये जात असताना स्वतःला मोटिवेट होण्यासाठी दैनंदिन विद्या तुम्ही काय केलं पाहिजे? अभ्यासा व्यतिरिक्त काय वाटतं तुम्हाला आणखी दररोज? म्हणजे ते फक्त अभ्यास न करता आणखी तुम्हाला काय वाटतं? तर काय आणखी गोष्टी आहेत त्या डेली रुटीन मध्ये पाडल्या पाहिजेत विद्यार्थ्यांनी? प्रत्येकाला एक छंद असायला पाहिजे आणि मला असं वाटतं प्रत्येकाला एक छंद असतो. तो कुठला का असेल. आता ही छंद जर का तुम्ही जोपासत असाल तर तुम्हाला कितीही कठीण परिस्थिती आली तरी निभावून घेता येते. परंतु आता कोरोनाचा कालावधी फारच कठीण आहे, पण याच्यामध्ये जर का तुम्हाला एखादा छंद असेल, तुम्हाला पुस्तक वाचायचं आहे, कोणाला एखादं वाद्य वाजवण्याचं असेल तर ती व्यक्ती आनंदी राहू शकते. अशा आनंदी वातावरणामध्ये काय होतं की आपण फ्रेश राहिलो की आपला अभ्यास आपण अजून जास्त विगरसली करू शकतो. ही एक फार महत्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाची ही आहे की आपण आता आयसोलेशन मध्ये राहून अभ्यास करायला नको. म्हणजे आपल्या सोबत एकतर आपल्या सोबत अभ्यास करणारी लोक असायला पाहिजे सोबतची. प्रोफेशनली अभ्यास करते, फक्त नावावरचा अभ्यास करणारी नको, चांगली आणि पॉझिटिव्ह आउटलुक. कारण निगेटिव्ह आउटलुक असणारी लोक आपल्याला पण निगेटिव्ह साईडला ऑपरेट करायला भाग पडतात. त्याच्यासाठी बऱ्याचदा काय होतं, म्हणजे एखादा चांगला मेंटॉर जर का तुमच्याजवळ असेल तर तुम्ही त्या मेंटॉरच्या प्रत्येक संपर्कात राहिले तर ती व्यक्ती तुम्हाला सतत तुमच्या अभ्यासाच्या ट्रॅकवरती धरून राहण्यामध्ये मदत करू शकते. आणि दुसरा ग्रुप जर का चांगला असेल तर तो एक चांगली आहे की आपण काही ना काय होत तुम्ही लो असाल तर तुम्हाला कोणीतरी हेल्प करतो किंवा तुम्ही चांगल्या परिस्थिती असाल तुम्ही कोणाला हेल्प करू शकता. ही एक महत्वाची गोष्ट आहे आणि छंद असायला. अच्छा अच्छा. आणि आपलं याच्यामध्ये नेमकं म्हणायचं झालं तर आमच्या विद्यार्थ्यांना एक बुक लिस्ट तुमच्यातर्फे काही सांगू शकाल तुम्ही पूर्व किंवा मुख्य परीक्षेला सब्जेक्ट वाईज थोडी किंवा काय म्हणजे आणखी जे रेग्युलर पुस्तक वाचतात त्याचं वेगळं आणखी काही वाचायला पाहिजे? आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा आपला सुटला आहे तो म्हणजे एसे रायटिंगचा. आपला जो मराठी आणि इंग्रजीचा पेपर येतो ग्रामर प्रिपरेशन, बरेच आता तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहेत तर बरेच विद्यार्थी इंजिनिअरिंगचा विद्यार्थ्यांना इश्यू असतो मराठी ग्रामर किंवा मराठीचा सब्जेक्ट. तर त्याला कसं टॅकल आपल्या याच्यामध्ये केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? मराठी ग्रामर किंवा इंग्लिश ग्रामर आणि मेन म्हणजे एसे रायटिंग सुद्धा यूपीएससीचे तुम्ही स्टुडंट होते प्रिपरेशन केली त्यामुळे कदाचित तुम्हाला त्याचा फायदा झाला असेल किंवा तुम्हाला काय वाटतं की यूपीएससी आणि एमपीएससीच्या एसे रायटिंग मध्ये मध्ये पण काही भिन्नता आहे ज्याच्याबद्दल काही आपण सांगू शकाल? तर युपीएससी आणि एमपीएससीच्या एसीच्या पेपरमध्ये फार फरक आहे. म्हणजे सांगायचं कारण असं की युपीएससी जेव्हा तुमचा एसीचा पेपर चेक करते तेव्हा तुम्हाला तुमचं नॉलेज किंवा तुमची एखाद्या गोष्टीची अनालिटिकल स्किल आणि अंडरस्टँडिंग कशी आहे ते तुम्ही कसं आर्टिक्युलेट करू शकता, बरोबर करू शकता, ह्या गोष्टी चेक होतात. पण एमपीएससी राज्यसेवेमध्ये जेव्हा आपण एसी लिहितो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा आपली भाषेची क्षमता कशी आहे, याला आपण लिंग्विस्टिक कॉम्पिटन्स म्हणतो, ती कशी आहे ह्याच्यावरती जास्त भर. त्याच्यामुळे जेव्हा आपण इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये लिहायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या भाषेच्या चांगल्या पद्धतीने आपण कसं प्रेझेंटेशन करू शकू याच्यावरती आपल्याला लक्ष असायला पाहिजे. तर याच्यामध्ये बऱ्याचदा कसं होतं की आपल्याला मराठीमधल्या म्हणी असतात, आपण चालता बोलता म्हणी वापरलेला आहे, बरोबर. तर ह्या म्हणींचा वापर, वाक्प्रचारांचा वापर कशा पद्धतीने करता येऊ शकतो त्याच्यावरती आपलं कटाक्षाने लक्ष असलं पाहिजे. बरोबर. राज्यसेवेमध्ये जे निबंधाचे विषय असतात ते फार सोपे असतात. कधी लहानपणापासून आपण बघितले, फार असं वेगळं काही त्याच्यामध्ये लिहायचं नाही. त्याची पण जर का आपण थोडीफार प्रॅक्टिस केली किंवा मला असं म्हणायचं की आपण त्याची एक तयारी अशा पद्धतीने करू शकतो की तुमच्या जो आवश्यक असणारी संस्कृती काही सुभाषितं असू शकतात, बरोबर, सुभाषितं किंवा म्हणी किंवा कुठले एखादे सुविचार असतील, ह्या गोष्टींची जर का आपण त्याची यादी बनवून ठेवली आणि मग जेव्हा आपल्याला निबंध येतो त्यावेळेला बरोबर योग्य त्या ठिकाणी जर का आपण ती वापरू शकलो तर ते फार चांगलं होतं. म्हणजे संस्कृतची सुभाषित ही अशी गोष्ट आहे की जी आपण इंग्लिशच्या निबंधामध्ये पण फार इझिली वापरू शकतो. ओके ओके.
तो एक पेशेबद्दल मुद्दा असेल. नंतर सर तुम्ही बोलले ग्रामर बद्दल. तर बऱ्याच लोकांना एक असा एक ओव्हर कॉन्फिडन्स बऱ्यापैकी असू शकतो, जो माझ्यामध्ये पर्सनली होता. माझी इंग्लिश खूप चांगली आहे किंवा माझं इंग्लिशचं ग्रामर खूप चांगलं आहे आणि मला इंग्लिश मध्ये ग्रामरमध्ये ऑब्जेक्टिव्ह मध्ये फार चांगले मार्क येतील. बरोबर. हा फार मोठा गैरसमज माझा होता. कारण राज्याच्या परीक्षांमध्ये जर का आपण ग्रामरचे प्रश्न बघितले तर बऱ्याचदा ज्या लोकांना असा विश्वास असतो किंवा ज्यांची इंग्लिश खरंच चांगली असते त्यांचेच प्रश्न येतात. त्यामुळे ज्यांची इंग्लिश चांगली नाही त्यांनी तर ह्या गोष्टीचा पुरेपूर वापर करून घ्यायला पाहिजे आणि खूप चांगल्या पद्धतीने याची तयारी करायला पाहिजे. ते पण जर का जुन्या वैशिष्ट्य पेपर्स बघितले सगळ्याच परिस्थिती एकाची असू द्या SPSC असू द्या दोन एक्झाम मध्ये मराठी आणि इंग्लिशचे प्रश्न विचारले जातात ग्रामरचे. एवढ्या सगळ्या प्रश्नांची जर का तयारी केली तर बऱ्याचदा ती प्रश्न पण रिपिटेटिव्ह असतात आणि एक किंवा दोन पुस्तक जसं मराठीमध्ये आपण वाळिंबेकरांचं पुस्तक वापरतो हे पुस्तक सफिशियंट आहे. इंग्लिश ग्रामर मध्ये तुम्ही कोणाचंही पुस्तक मार्केटमध्ये जे अवेलेबल असते ते तुमचं असेल त्या पुस्तकाची व्यवस्थित तयारी करायची आणि जुने प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा आणि ग्रामरची तयारी फार चांगल्या पद्धतीने करता येते. अच्छा. आणि म्हणजे विद्यार्थ्यांना सहसा जी पुस्तकं आहेत MPSC राज्यसेवेची ती सगळी माहितीच असतात त्यांना. बरोबर. परंतु ते सोडून काही तुम्हाला वाटतं का की मुलांनी एखादं इंग्लिश मीडियम मधलं माध्यमाचं एखादं पुस्तक वाचणं गरजेचं आहे? जसं इकॉनॉमिक्सला खूप जण म्हणतात की दत्त आणि सुंदरम वाचायला पाहिजे विद्यार्थ्यांनी. तसं काही तुम्ही सजेस्ट करू शकता एका विद्यार्थ्यांसाठी की ते त्यांनी की तुम्ही MPSCची काही पुस्तकं सोडून आणखी काहीतरी वाचन केलं पाहिजे की त्याचा जास्त उपयोग होईल त्यांना मुख्य परीक्षा पूर्व परीक्षांमध्ये? तर जसं दत्त आणि सुंदरम बद्दल बोललं जातं, दत्त आणि सुंदरम इंग्लिश मिडियम मध्ये मुलांसाठी ऍडवायजेबल आहे आपलं शंकाच नाही. पण मला असं वाटतं लक्ष्मीकांतचं गव्हर्नन्स इन इंडिया जो आहे तो एक पुस्तक इनडिस्पेन्सिबल तयारीमध्ये असायला पाहिजे, जी फार लोक वाचत नाही. पुस्तकाचा वापर फायदा जो आहे तो सेकंड आणि थर्ड पेपर ह्या दोन्ही पेपरमध्ये म्हणजे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट आणि ह्युमन राईट्स पेपरमधले जे सेकंड पार्ट आहे ज्याला आपण ह्युमन राईट्स म्हणतो. ह्युमन राईट्स सेक्शन मध्ये किंवा सेकंड पेपर मध्ये पार्टीजन प्रेशर ग्रुप वगैरे आहे ह्याच्यामध्ये हा होतो. आणि ह्याशिवाय एक पुस्तक मला असं वाटतं की इंडियन ऍडमिनिस्ट्रेशन वरती पादिया अँड पादिया बुक आहे. ह्या पुस्तकामधनं जे सेकंड पेपरचे काही पार्ट आहेत जसे इलेक्टोरल प्रोसेस आहे, पार्टीज आणि प्रेशर ग्रुप आहे, मीडिया आहे, ही जी टॉपिक्स आहेत ही टॉपिक्स त्या पुस्तकामधनं फार चांगल्या पद्धती करतात. तर अपार्ट फ्रॉम द रेग्युलर कोर्सेस ही पुस्तकं जर का वाचली तर अजून एक 4-5 मार्कांचा फरक तरी निश्चितच आपल्या तयारीमध्ये पडतो. अच्छा. तर धन्यवाद सर, आपण इतकं चांगलं मुलाचं आमच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. प्लेजर इज ऑल माइन. धन्यवाद. थँक्यू.